कोल्हापूर महापालिकेमध्ये शिवसेनेचा महापौर होणार अशा प्रकारची बॅनरबाजी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी केली आणि या बॅनरबाजीनंतर आता भाजपचे राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांनी महायुती म्हणून एकत्र निवडणूक लढवली असता आमचा महापौर होणार हे घोषित करणं कोणत्याही पक्षाला उचित नाही अशी भूमिका मांडलेली आहे। महापौर पदासंदर्भात महायुतीच्या नेत्यांमध्ये चर्चा होईल आणि त्यानंतरच या संदर्भातला निर्णय जाहीर केला जाईल असंही धनंजय महाडिक म्हणाले। इतकंच नव्हे तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी भाजपचा महापौर चालेल ना अशी टिप्पणी महाडिकांनी केली। बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी भाजपचा सुद्धा महापौर चालेल ना आणि काय त्यांची मागणी गैर नाही आहे। मी आपल्याला सांगितलं आमची त्यामध्ये कुठलीही अडकाटी नाही आहे किंवा किंतु परंतु नाही आहे। बैठकीत या सगळ्या गोष्टींवर निर्णय होईल।